नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज। पाहूयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी। खेड तालुक्याच्या पूर्व भागात असलेल्या सेज क्षेत्रात शुक्रवारी 6 ऑक्टोबर रोजी कनेरसर ग्रामपंचायत सदस्य संतोष रामदास दौंडकर या युवा उद्योजकाची धारदार हत्याराने अनेक वार करून हत्या झाली। खून झालेले संतोष दौंडकर यांचा भाऊ पंकज दौंडकर यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला। चाकण पोलिसांच्या मदतीने खेड पोलिसांनी 5 जणांना ताब्यात घेतलं आहे। खेड पोलिसांकडून याबाबत तपास सुरू आहे। ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावे पोलिसांकडून अद्याप उघड करण्यात आलेली नाही, त्यामुळे या हत्येच्या मागे नेमके कोण आणि पार्श्वभूमी काय याबाबत अजूनही स्पष्टता आलेली नाही। ठेकेदारी, गुंडगिरी आणि हत्यांच्या घटना यामुळे खेड तालुक्यात अस्वस्थता आहे। नागरिकांना तालुक्यात शांतता हवी आहे। मात्र खेड तालुक्यात राजाश्रय लाभलेल्या गुन्हेगारीची पाळेमुळे ही खोलवर रुतलेली असल्याची सामान्य नागरिकांची भावना आहे। वासुली तालुका खेड या ठिकाणी राहणाऱ्या एका विवाहितेच्या मृत्यूप्रकरणी तिच्या पतीवर महाळुंगे पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे। प्रतिभा अमरनाथ भारती वयवर्ष 24 असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव असून तिचा पती अमरनाथ रामपरवेश भारती वयवर्ष 26 सध्या राहणार वासुली तालुका खेड, मूळ राहणार बळिया उत्तर प्रदेश असे गुन्हा दाखल झालेल्या पतीचे नाव आहे। आज रविवारी 8 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:30 सुमारास आंबेठाण गावाच्या हद्दीतील डायनॅमिक इंडस्ट्रीज या कंपनीमध्ये 40 फूट खोल कॉन्क्रीट टाकीमध्ये एक पूर्ण वाढ झालेला कोल्हा पडला। याबाबतची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी पोहोचलेल्या चाकण वन विभाग, चाकण फॉरेस्ट रेस्क्यू टीम, आपदा मित्र यांच्या संयुक्त प्रयत्नाने या कोल्ह्याचे रेस्क्यू करून त्याला पुढील उपचारासाठी बावधन या ठिकाणी अॅनिमल अँम्ब्युलन्सद्वारे पाठवण्यात आले आहे। खेड तालुक्याच्या पश्चिम भागातून मोठ्या प्रमाणावर गावरान बटाट्याची काढणी सुरू असून चाकण मार्केटमध्ये मोठी आवक सुरू झाली आहे। बटाट्याला 12 ते 16 रुपये एवढा प्रति किलोच भाव मिळत आहे। पावसाळी नव्या हंगामातील हा बटाटा खेड तालुक्यातील पश्चिम डोंगराळ भागातील औदर, औंढे, सुपे, अनावळे, पाईट, कोळे, साबुर्डी, सायगाव, वेताळे आदी भागातून मोठ्या प्रमाणावर विक्री करता बाजारात येत आहे। खाण्यासाठी चविष्ट असलेल्या गावरान बटाट्याला अन्य राज्यातून मोठी मागणी आहे। खेड तालुक्यातील गावरान बटाटा उत्तर भारतात देखील मोठ्या प्रमाणावर पाठविण्यात आल्याचं आडते आणि व्यापाऱ्यांनी सांगितलं। चाकण शिक्रापूर रस्त्यावर चाकणमधील माणिक चौक भाग नेहमी गजबजलेला असतो। या भागातून अनेकदा काही वाहने सुसाट वेगाने पुढे जाण्याचा प्रयत्न करतात। या भागात पदपथ नसल्याने रस्त्याच्या कडेने नागरिक ये जा करत असतात, मात्र अशा बेदरकार वाहनांमुळे अपघातांची शक्यता निर्माण होत आहे। पुणे शहर व पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयांतर्गत 39वी क्रीडा स्पर्धा 2023 संपन्न झाले। 39व्या पुणे शहर व पिंपरी चिंचवड आयुक्तालय जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2023-24 4 ते 6 ऑक्टोबर या कालावधीत आयोजन करण्यात आले होते। या स्पर्धेतील विजेते खेळाडू आणि संघ यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांचे उपकुलगुरू प्रोफेसर डॉक्टर सुरेश गोसावी यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले। खेडच्या भामा आसखेड धरणाचे पाणलोट क्षेत्रात पाऊस थांबल्यानं धरणातून सोडण्यात आलेला पाणी विसर्ग बंद करण्यात आला। धरण पूर्ण क्षमतेने 100% भरले असून धरणात सध्या 8.14 TMC एवढा पाणी साठा आहे। रविवारी दिनांक 8 ऑक्टोबर रोजी कमाण, चिंबळी, कुरुळी आणि मोळी या गावच्या ग्रामस्थ आणि युवकांनी राजगुरुनगरला मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या साखळी उपोषणात 8व्या दिवशीचा सहभाग घेतला। सकल मराठा समाज खेड तालुका यांच्या साखळी उपोषणास काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार संजय जगताप यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे। सदर पाठिंब्याचे पत्र सकल मराठा महासंघ खेड तालुका यांना राजगुरुनगर येथील उपोषणस्थळी सोमवारी दिनांक 9 ऑक्टोबर 2023 रोजी खेड तालुका काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस यांच्याकडून देण्यात येणार आहे। खेडच्या ग्रामीण भागात सध्या फटाक्याप्रमाणे आवाज येणारे व गावठी जुगाड केलेले पाईप यंत्र विक्री करणारी मंडळी फिरत आहे। यात बंदी असलेले कार्पेट टाकून त्यावर पाणी ओतून लायटरच्या सहाय्याने मोठा आवाज केला जातो आहे। ग्रामीण भागात पाखरे आणि बिबट्यांना हुसकवण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो असे विक्रेत्यांचे म्हणणे आहे, मात्र यातील घातक घटक अपायकारक ठरू शकतात असे नागरिकांचे म्हणणे आहे।
हा 20 वेळा फुटतोय खळा दादा. कसला खड आहे? कार्पेटचा. हे बा हे बा इथे आला हा बा या नळातून इथं आला कुठं आला हा इथं आला आला का या नळकड आला यातनी फक्त चार ते पाच थेंब टाकायचे पाण्याची. एक दोन तीन चार पाच झाले का? झाले का? नाही फक्त झाकून घ्यायचं झाला विषय कसा. आता फक्त बार करा झाला का? बार केला झाला का? झालं काम. हे गुळी तशीच आहे ते दादा गुळी ते तशीच आहे ज्याची 20 बार होती. चल ना बस काम ना तुम्ही. 2024 मध्ये शिरूर लोकसभेसाठी शिवसेना शिंदे गटाच्या समोर दंड थोपटून पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या आदेशाची वाट पाहणारे ॲडव्होकेट अविनाश रहाणे वय 58 यांचे आज रविवारी एका खासगी रुग्णालयात निधन झाले. मधुमेह आणि उच्च रक्तदाबाने गेली अनेक वर्षे ते आजारी होते. मात्र या जिगरबाजाची मृत्यूची झुंज अपयशी ठरली. 2004 मध्ये खेड लोकसभा मतदारसंघातून माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांना शिवसेनेत घेण्यापासून तर तत्कालीन शिवसेना पक्षप्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या तत्कालीन खेड लोकसभा मतदारसंघातील सभांचे नियोजनही ॲडव्होकेट रहाणे यांचेच होते. 2004, 2009, 2014 या तीनही लोकसभा निवडणुकीत ॲडव्होकेट रहाणे हे माजी खासदार आढळराव यांचे प्रचार प्रमुख होते. मात्र येणाऱ्या निवडणुकीत ते ठाकरे सेनेकडून आढळराव यांच्या विरोधात लढण्याची शक्यता वर्तवली जात होती. अविनाश रहाणे हे खेड तालुक्याचे भूमिपुत्र होते. चास कमांड धरण परिसरातील चास या गावचे ते रहिवासी होते. ॲडव्होकेट अविनाश रहाणे यांचे 10वी पर्यंतचे शिक्षण जवाहर विद्यालय चास तालुका खेड येथे झाले. नंतर मंचर येथे आई वडील व्यवसायानिमित्ताने स्थायिक झाल्या कारणाने पुढील शिक्षण आंबेगाव तालुक्यात घेत असताना ते राजकारणात सक्रिय झाले होते. त्यांच्या निधनाने शिवसैनिक खळखळ व्यक्त करत आहेत. खेड तालुक्यातील 35 गावांपैकी 24 गावातील पोलीस पाटील भरती प्रक्रियेतील 1.5 तासांची 80 मार्काची परीक्षा रविवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी हुतात्मा राजगुरु महाविद्यालयात पार पडली. 5 वर्गातून 106 पैकी 104 उमेदवारांनी परीक्षा दिली. परीक्षा केंद्राची पाहणी प्रांत जोगेंद्र कटारे आणि पोलीस उपविभागीय अधिकारी सुदर्शन पाटील यांनी पाहणी केली. खेड तालुका सहायक सहकारी निबंधक विभागाच्या वतीने सहायक निबंधक हरिचंद्र कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली खेड तालुक्यातील गृहनिर्माण सहकारी संस्थांच्या मानवी अभिहस्तांतरण बाबत चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सहकारी शिक्षण अधिकारी विलास लिंबळे आणि सहकारी गृहनिर्माण संस्थेविषयक अडचणी आणि कायदे याविषयी ॲडव्होकेट संजय गोपाळे यांनी मार्गदर्शन केले. तालुक्यातील अनेक इमारती उभ्या राहिल्या मात्र संबंधित बिल्डरने सहकार निबंधक कार्यालयात येऊन संस्था तयार केल्या गेल्या नसल्यामुळे सोसायटीमध्ये राहणाऱ्या अनेक नागरिकांनी यावेळी सार्वजनिक दिवाबत्ती पाणी साफसफाई दुरुस्ती याबाबत तक्रारी केल्या. ही आहे वसुंधरा बाई दिंडी. चाकण शहरामध्ये गुरुवर्य परमपूज्य नरेंद्र महाराज यांच्या माझी वसुंधरा स्वच्छता अभियानाअंतर्गत समाज प्रबोधनपर नाशिक ते कोकण नाणेशपर्यंत पायीदिंडीचे चाकण शहरामध्ये स्वागत करण्यात आले. यावेळी चाकणगावचे माजी उपसरपंच कालिदास वाडेकर, सुदाम दरवडे, आबा देशमुख आदींसह स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. EPS 95 राष्ट्रीय संघर्ष समितीचा महामेळावा राजगुरुनगर येथील सिद्धेश्वर मंगल कार्यालयात पार पडला. यावेळी संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत, वीरेंद्र सिंग राजावत, डॉक्टर PN पाटील, विलास पाटील, सरिता नारखेडे, सुभाष पोखरकर आदी उपस्थित होते. सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या डीप सरकारी आणि कंपनी कामगाराकडून पेन्शनच्या नावाखाली प्रत्येकाकडून 20 लाख रुपये काढून घेतले मात्र सेवानिवृत्त झाल्यावर सरकारने 400 ते 1100 रुपये पेन्शन देत आहे. EPS 95 राष्ट्रीय संघर्ष समितीने या विरोधात देशभरातील निमसरकारी खासगी कंपन्यात कामगारांना एकत्र करीत हा लढा उभारला आहे. चाकण औद्योगिक भागातील शिंदे वासुली भागात मोठ्या प्रमाणावर लोकसंख्येचे लोंढे रोजगाराच्या निमित्ताने राज्य व परराज्यातून आलेले आहेत. त्यामुळे सायंकाळच्या वेळी वासुली फाट्यातील रस्त्यावर असे चित्र सर्रास पाहावयास पडत आहे. खेड न्यायालयाने मागील काही दिवसात दिलेल्या निर्णयांचे तालुक्यातून स्वागत होत आहे.
खेड तालुक्यामध्ये जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश ए एस सय्यद हे नव्यानेच रुजू झालेले असून त्यांनी जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश म्हणून कार्यभार घेतल्यापासून त्यांच्या समक्ष असलेले फौजदारी खटले आज सरकारी पक्ष व फिर्यादी यांना विद्यमान कायद्यातील तरतुदीनुसार प्रस्तुत फौजदारी खटल्यातील आरोपींना होत असलेल्या कठोर शिक्षेमुळे फिर्यादी यांना न्याय मिळत आहे, त्यामुळे न्यायालयीन प्रक्रिया यावर जनमानसाचा विश्वास अधिक दृढ होत आहे. मागील काही दिवसातील निर्णयाने गुन्हेगारांचे मात्र आता धाबे धुनाळले आहेत. न्यायाधीश ए एस सय्यद यांची अतिशय वेगवान व अचूक न्याय निर्णय फौजदारी खटल्यात देण्याची कार्यपद्धती असून कायद्यातील तरतुदीनुसार थेट आरोपींना शिक्षा होण्याचे प्रमाण वाढले आहे, त्यामुळे फिर्यादी व सामान्य जनतेत सध्या सर्वत्र अतिरिक्त न्यायाधीश सय्यद यांची चर्चा सुरू आहे. हे चित्र समाजात सकारात्मक परिणाम घडवून आणण्यासाठी पोषक आहे. मागील काही दिवसातील न्यायालय निर्णयाने राजगुरुनगर येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश ए एस सय्यद यांच्या न्यायदानाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. किल्ले जीवधन ते वानरलिंगी सुळका या दरम्यानचा 200 फुटी व्हॅली क्रॉसिंग आणि सुळक्याच्या शिखरावरून 300 फुट रॅपलिंगचा थरार अनुभवत गिर्यारोहकांनी भारतीय वायुसेना दलाच्या कार्यास सलाम केला. तिरंग्या साहसी मानवंदना देत भारत माता की जय वंदे मातरम जय हिंद या घोषणा देण्यात आल्या. या मोहिमेची सुरुवात नाणेघाट वस्ती तालुका जुन्नर जिल्हा पुण्यातून झाली. गंधार जंगलातून शेवाळलेले खडक आणि धुके यातून तब्बल 2 तासांची पायपीट करून गडावरील व्हॅली क्रॉसिंग करण्याच्या ठिकाणी पोहोचता येते. चला फर्स्ट मेंबर गेला. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.